घनगड पुण्यापासून अंदाजे 90 किलोमीटर अंतरावर सह्याद्री डोंगर रांगांमध्ये हा किल्ला आहे. घनगड किल्ला सुमारे 3000 फूट उंचीचा असून गिरिदुर्ग प्रकारातील आहे. इथल्या घाटवाटांचं रक्षण करण्याच्या दृष्टिकोनातून घनगड किल्ला बांधण्यात आला असावा. किल्ल्यावर जाण्यासाठी एकच वाट आहे आणि ती एकोले गावातूनच वर जाते. किल्ल्याच्या पायथ्याशी पोचल्यानंतर आम्ही लगेच किल्ला चढण्यास सुरुवात केली. किल्ल्यावर जात असताना सुरुवातीलाच पुरातन शंकराच्या मंदिराचे अवशेष आपणास पाहायला मिळतात. थोडं पुढे चालत गेल्यावर वाटेवर गारजाई देवीचे मंदिर व दीपमाळा दिसतात. या मंदिरात गारजाई देवीची मूर्ती असून मंदिराच्या भिंतीवर एक शिलालेख आहे. थोडं वर चढून गेल्यावर आपण भग्न झालेल्या पहिल्या दरवाजातून किल्ल्याच्या पहिल्या टप्प्यात प्रवेश करतो. प्रवेशद्वाराच्या उजव्या बाजूस एक प्रचंड मोठा खडक वरच्या कातळातून निसटून खाली आलेला आहे. हा दगड कातळाला रेलून उभा राहिल्यामुळे येथे कमान तयार झालेली आहे. या कमानीतून पुढे गेल्यावर वरच्या बाजूस कातळात कोरलेली एक छोटी गुहा असून या गुहेत वाघजाई देवीची दगडी मूर्ती आहे. या दरवाजासमोरच 2 कोरीव गुहा पाहायला मिळतात. गुहेशेजारून जाणारी वाट किल्ल्याच्या माथ्याकडे जाते. या वाटेवरील पायऱ्या तुटलेल्या असल्याने वाटेवर एक लोखंडी शिडी बसवलेली आहे. शिडी जिथे संपते तिथे बाजूलाच एक पाण्याचे टाके आहे. कातळातून कडेकडेने चालत गेल्यावर पुढे 3 टाक्यांचा समूह पाहायला मिळतो. येथून गडावरील कठीण चढण सुरू होते. थोडं वर चढून गेल्यावर बालेकिल्ल्याच्या दरवाजातून आम्ही गडमाथ्यावर जाऊन पोहोचलो. गडमाथ्यावर पोहोचल्यावर लगेच बाजूला एक चोर दरवाजा पाहायला मिळाला. चोर दरवाजापासून पुढे चालत गेल्यावर एक मोठा बुरुज पाहायला मिळतो. गडमाथ्यावर झेंड्याच्या आजूबाजूला देखील बऱ्याच ठिकाणी बांधकामाचे अवशेष दिसतात. किल्ल्याच्या माथ्यावरून आजूबाजूचा विस्तीर्ण घाटमाथा आणि कोकण याचे सुंदर दर्शन होते. तसेच किल्ल्यावरून सुधागड, सरसगड आणि तैलाबैलाची भिंत हा परिसर दिसतो. माथ्यावर सुद्धा पाण्याची 1-2 टाकी पाहायला मिळतात. घनगड किल्ला नेमकी कोणी बांधला हे ज्ञात नसले तरी या किल्ल्याचा प्रथम उल्लेख निजामशाहीत केलेला आढळतो. हा किल्ला कोळी सामंतांकडून अहमदनगरच्या निजामशहाकडे आला. पुढे निजामशाही बुडाल्यानंतर हा किल्ला आदिलशाहीतील सरदार ढमाले देशमुख यांच्या ताब्यात होता. शिवाजी महाराजांनी आदिलशाही सरदार असलेल्या ढमाले देशमुखांना स्वराज्यात सामील करून घेतले होते. त्याचबरोबर हा किल्ला स्वराज्यात सामील झाला. पुरंदरच्या तहात हा किल्ला मोगलांना द्यावा लागला.
पण पुढे छत्रपती शिवाजी महाराजांनी हा किल्ला परत एकदा जिंकून घेतला. गडाचा माथा छोटा असल्याने अर्ध्या तासातच पाहून होतो. गडावरील सगळा नजारा कॅमेरामध्ये कैद करून आम्ही परतीच्या प्रवासाला लागलो.